आप देख रहे हैं एलएन न्यूज। संपूर्ण शिक्षण आणि संपूर्ण शिक्षणाची आर्थिक जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारने स्वीकारून राष्ट्रीय उत्पन्नाच्या कमीत कमी 6% शिक्षणावर करावं। जे जर्मनीला 19% GDP चा खर्च करतो शिक्षण, KG ते PG मोफत शिक्षण आहे तिथे। आणि आपल्याकडे 2009 कायदा झाला, कायद्यामध्ये काय केले की 14 वर्षापर्यंत शिक्षण मोफत आणि सक्तीचं। आमची मागणी अशी आहे की 18 वर्षापर्यंत शिक्षण मोफत आणि सक्तीचं। येस सर। अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक सभा के मार्फत से हमने अभी शिक्षण मंत्री, जो केंद्र के शिक्षण मंत्री है धर्मेंद्र प्रधान, उनको 2009 का जो शिक्षण कायदा है उसके अंदर सुधारना करो और उसके अंदर 3 साल के बच्चों का, 3 साल से 6 साल के बच्चों का भी उसके अंदर फायदे में उनका समाविष्ट करा। इस तरह से हमने मांगनी कलेक्टर के थ्रू, कलेक्टर के जरिए मार्फत अभी हमने निवेदन दिए हैं। और हमारी अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक सभा, ये जो है KG से PG मुफ्त शिक्षण मिलाना पड़ेगा, समान शिक्षण मिलाना पड़ेगा, गुणवत्तापूर्ण शिक्षण मिलाना पड़ेगा। आणि संपूर्ण शिक्षणाची आर्थिक जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारने स्वीकारून राष्ट्रीय उत्पन्नाच्या कमीत कमी 8% खर्च शिक्षणावर करावा। या उद्देशाने गेल्या 21 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात अखिल भारतीय समाजवादी शिक्षण सभेचा काम आणि कार्य आणि आंदोलन चालू आहे। आणि आज पण आम्ही केंद्र मंत्रीला निवेदन दिले आणि हे निवेदनची कॉपी यांचे मार्फत केंद्रीय शिक्षण मंत्रीकडे पाठवले। ठीक।